बघा आपला मैसूर पाक तयार झाला आहे। खूप छान, खूप मस्त सॉफ्ट असा झालेला आहे। मऊसूत असा आपला हा मैसूर पाक झालेला आहे। हाच सॉफ्ट मैसूर पाक आपण घरच्या घरी कमी वेळात बनवू शकतो। आपण बघूया आपण आज हिची रेसिपी। नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत सॉफ्ट मैसूर पाक। मैसूर पाक बनवण्यासाठी बघा मी 1 वाटी बेसन पीठ घेतले। ते चांगलं स्वच्छ असं मी चाळून घेतलेलं आहे। बेसन पीठ चाळायचंच बघा, तरच आपल्याला रिझल्ट चांगला मिळणार आहे। आता मी गॅस बारीक करून ठेवला आहे, त्याच्यावर मी पॅन ठेवली आणि त्या पॅनमध्ये ते बेसन पीठ आहे ते मी आता भाजून घेणार आहे। बघा बारीक गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे। आपल्याला त्याचा रंग वगैरे बदलायचा नाहीये। आता बघा मैसूर पाक जमवण्यासाठी बघा मी एक केक टीन घेतलाय, त्याच्यामध्ये बटर पेपर लावलाय मी खाली, त्याला तूप लावून ग्रीस करून घेतलंय चांगलं असं। आपण याच्यामध्ये जमवणार आहोत मैसूर पाक। आता आपण 4 ते 5 मिनिटं लागतात बघा आपल्याला हे बेसन भाजून घ्यायला। त्याचा व्यवस्थित असा सुगंध आपल्या घरात दरवळतो, तेव्हा समजायचं की आपलं बेसन भाजून झालंय। आपल्याला जास्त लाल रंगावर नाही भाजायचं हे। बघा मी गॅस बंद केलाय। आता आपली पॅन गरमच आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये आता थंड होईपर्यंत हलवून घेणार आहोत। आता हे सगळं थंड झालंय बघा। आता मी हे सगळं बेसन एका कटोऱ्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्यावर बघा मी चाळणी ठेवली आणि चाळणीने मी हे सगळं आता व्यवस्थित परत एकदा चाळून घेणार आहे। चाळणे ही प्रोसेस खूप गरजेची आहे। आपल्याला आता सगळं बेसन पीठ बघा आता मी व्यवस्थित असं चाळून घेतलंय। व्यवस्थित बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे मी बघा। आता 1 वाटी बेसन पीठ साठी मी बघा अर्धी वाटी तूप घेतले। हे गावरान तूप आहे, माझं घरचंच तूप आहे। अर्धी वाटी तूप, त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तूप आपल्याला टाकत जायचंय आता आणि चमच्याने ते आपल्याला मिक्स करत जायचंय। जास्त ही पातळ आपल्याला करायचं नाहीये। थोडं थोडं तूप टाकत जायचंय आपल्याला आणि ते मिक्स होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचंय। बघा अजून थोडं तूप कमी पडलंय, मी अजून थोडं तूप त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि परत ते मिश्रण मी आता मिक्स करून घेणार आहे। सगळं मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे आता बघा सगळं मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतेय। त्याच्यामधल्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायचे। एक 3 ते 4 मिनिटं तरी आपल्याला हे सतत असं हलवून घ्यायचंय। त्याच्यामुळे काय होईल की आपलं बेसन जे आहे थोडंसं हलकं होण्यास मदत होईल। बघा अशा प्रकारचे आपल्याला ठेवायचे त्याच्यामध्ये आपल्याला। बघा एवढं इथपर्यंत पातळ आपल्याला ते हवंय। आता हे 3 ते 4 मिनिटं मी हलवून घेते। आता आपण पाक करणार आहोत मैसूर पाकसाठी। आता पॅन ठेवली मी गॅसवर, अर्धी वाटी मी साखर घेतली आहे। आता साखर डुबेल इतकंच मी पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे। अर्धी वाटीला अर्धी वाटी साखर पाणी टाकलं तरी सुद्धा चालेल। आता हे सगळी साखर मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे। आपल्याला जास्त पाक 2 तारी वगैरे काय करायचं नाही, आपल्याला फक्त थोडंसं चिकचिक झाला पाक तरी सुद्धा चालेल किंवा 1 तार निघली तरी सुद्धा आपल्याला चालणार आहे। बघा थोडंसं मी आणखी तूप त्याच्यामध्ये टाकले, ते मिश्रण सगळं मी हलवून घेतलंय। आता आपला पाक बघा तयार झालाय। आपला पाक सगळी साखर विरघळून घेतली मी। तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही बारीक गॅस करून ते थंड करून मिश्रण तुम्ही हातावर घेऊन ते चेक करू शकता। 1 तार त्याच्यामध्ये अलगद अशी बारीक 1 तार निघते बघा। त्यावेळेस आपल्याला ते बंद करायचे आपल्याला, म्हणजे आपला पाक झाला असं आपण म्हणू शकतो। बघा माझा इथं पाक तयार झालेला आहे। 1 तार निघतीये पाकामधून। असाच पाक आपल्याला आता मैसूर पाकसाठी हवाय। बघा आपला पाक तयार झालाय। आता ह्या पाकामध्ये आपण आता जे मिश्रण आपण केलं होतं बघा बेसन पीठचं आणि तुपाचं हलवून घेतलं होतं, ते आपण त्याच्यामध्ये आता पाकामध्ये आपण हळूहळू टाकणार आहोत। जसं मिश्रण त्याच्यात आपण टाकत जाऊ तसं आपल्याला ते हलवत राहायचंय। गॅस मध्यम आचेवर ठेवायचंय आपल्याला।
सगळं मिश्रण त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आणि आता आपण सतत त्याच्यावर कंटिन्यू असं हलवत राहणार आहोत. मीडियम गॅस ठेवलाय मी. पहिला मैसूर पाक सुद्धा बघा मी केला होता, त्याचीही लिंक मी तुम्हाला याच्यामध्ये देते माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हा आपण मैसूर पाक करतो तो सॉफ्ट मैसूर पाक आहे. बघा आपलं मिश्रण पूर्ण पॅन सोडतंय तोपर्यंत आपल्याला हा पाक हे मिश्रण जे आहे ते आपल्याला हलवून घ्यायचंय. मैसूर पाकाचं मिश्रण बघा जवळजवळ तयार होत आलंय. त्याच्यामध्ये नंतर मी राहिलेलं थोडंसं तूप होतं, ते तूप परत मी त्याच्यामध्ये टाकलंय आणि परत एकदा मी अजून हलवून घेणार आहे. हे सगळं मिश्रणाचा गोळा झाला पाहिजे बघा, म्हणजे आपला मैसूर पाक तयार झाला असं आपण समजू शकतो. बघा सगळा गोळा होतोय, म्हणजे हा मैसूर पाक आपला तयार झाला. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सगळं आता मिश्रण थंड थोडंसं हलवत राहूया, कारण पॅन आपला गरम आहे. आणि सगळं मिश्रण आता आपण या पॅनमध्ये आता केक टीनमध्ये आपण आता काढून घेणार आहोत. सगळं मिश्रण बघा मी केक टीनमध्ये काढून घेतले. आता सगळं मी पसरून घेणार आहे. बघा व्यवस्थित असं पसरून घेतलंय. हा मैसूर पाक जमण्यासाठी जास्त वेळ लागत नाही बघा, अगदी कमीत कमी वेळामध्ये हा मैसूर पाक जमतो. 5 मिनिटं लागतात मैसूर पाक जमायला. बघा आपला मैसूर पाक 5 ते 6 मिनिट झालं मी ठेवला होता, एकदम छान प्रकारे जमलाय. आता आपण हा काढून घेऊया एका डिशमध्ये. सहज असा अलगद असा निघलाय बघा माझा तर मैसूर पाक. तुम्हीही करून बघा घरच्या घरी. आता आपण याच्यावरचा बटर पेपर जो आहे तो बटर पेपर अलगद असा आपण काढून घेऊया. बघा बटर पेपर मी लूज करून घेतलाय सगळा, आता काढून घेणार आहे मी तो बटर पेपर. बघा आपला अलगद असा निघलेला आहे. आपला सॉफ्ट असा मैसूर पाक तयार झालाय बघा, अगदी कमीत कमी वेळेमध्ये. आता आपण कट करून घेणार आहोत. बघा कट करताना सुद्धा एकदम आपल्याला लगेच कळेल की आपला मैसूर पाक किती सॉफ्ट असा झालेला आहे. बघा मैसूर पाक सगळा मी कट करून घेतलाय. तुम्हाला हवे तशा आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. खूप छान आणि खूप मस्त झाला आहे. घरच्या घरातच आपण हा सॉफ्ट असा मैसूर पाक तयार करू शकतो. बघा आवडली का तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.